आपल्या शरीराची प्रतिकार क्षमता वाढवण्यासाठी आज आपण एक हेल्दी असा ज्यूस बनवणार आहोत। वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या वापरून हा ज्यूस बनवलेला आहे। नमस्कार मंडळी, मी शीतल तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनेलवर। आजची आपली रेसिपी आहे मिक्स व्हेजिटेबल ज्यूस। हा ज्यूस तुम्ही नक्की करून बघा। याचं साहित्य आणि प्रमाण व्हिडिओच्या खाली जो डिस्क्रिप्शन बॉक्स आहे तिथे दिलेला आहे। त्याचबरोबर तुम्ही जर आपल्या चॅनेलवर नवीन असाल, अजूनपर्यंत सबस्क्राइब केले नसेल तर जरूर करा। मिक्स व्हेजिटेबल ज्यूस बनवण्यासाठी इथे मी एक बीट स्वच्छ धुवून त्याची वरची साल काढून बारीक फोडी तयार करून घेतलेली आहे। काकडीची सुद्धा वरची साल काढून घेतलेली आहे आणि नंतर बारीक फोडी तयार करून ठेवलेली आहे। यानंतर एका टोमॅटोच्या फोडी घेतलेल्या आहे। 7 ते 8 पालकाची पानं चिरून घेतलेली आहे। कोथिंबीरची सुद्धा काही पानं घेऊन चिरून घेतलेली आहे। 2 छोटे आल्याचे तुकडे आणि अर्ध लिंबू घेतलेला आहे। सर्व ज्या भाज्या आहेत त्या अगोदर स्वच्छ धुवून नंतरच त्या बारीक बारीक चिरून घ्यायच्या आहे। आता आपण एक मिक्सरचं भांडं घेऊया आणि त्यामध्ये एक एक करून सर्व भाज्या टाकूया। तर सुरुवातीला मी टाकलेली आहे बारीक चिरलेली कोथिंबीर, नंतर टाकलेला आहे टोमॅटो, यानंतर आल्याचे तुकडे, पालकाची पानं आणि बीटाचे सुद्धा तुकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेले आहेत। आता यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकणार आहोत। आपलं रेग्युलर आपण जे भाजी बनवण्यासाठी किंवा इतर पदार्थांमध्ये जे मीठ वापरतो ते रेग्युलर मीठ यामध्ये मी वापरलेलं आहे, अगदी छोटासा चमचा। यानंतर थोडंसं काळं मीठ टाकलेलं आहे। आता आपण जे अर्ध लिंबू घेतलेलं होतं त्याचा रस टाकूया। चाळणीवर अशा पद्धतीने लिंबू पिळून घेतल्यामुळे त्याच्या बिया ज्यूसमध्ये जाणार नाही। आता आपण मिक्सरच्या भांड्याला झाकण लावूया आणि याचा ज्यूस तयार करून घेऊया। सुरुवातीला फक्त भाज्या आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायच्या आहे, पाणी टाकायचं नाही। तर तुम्ही बघू शकता सर्व भाज्यांची पेस्ट तयार झालेली आहे। झाकणाला जी पेस्ट लागलेली होती ती सुद्धा आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया आणि यामध्ये अर्धा ग्लास थंड पाणी टाकूया। सध्या उन्हाळा असल्यामुळे यामध्ये मी थंड पाणी टाकलेलं आहे। जेव्हा तुम्ही दुसऱ्या सीझनमध्ये हा ज्यूस बनवाल तेव्हा थंड पाण्याऐवजी नॉर्मल पाणी सुद्धा टाकू शकता, साधं पाणीही टाकू शकता। आता आपण परत एकदा मिक्सरच्या भांड्याला झाकण लावून हा ज्यूस मिक्सरमध्ये फिरवून घेतला। यानंतर इथे मी एक मोठा बाउल घेतलेला आहे। बाउलवर एक चाळणी ठेवायची आहे। चाळणी एकदम बारीक असावी। जर बारीक चाळणी नसेल तर तुम्ही एखादा सुती कपडा सुद्धा ठेवू शकता आणि सुती कपड्यावर हा ज्यूस गाळून घेऊ शकता। चमच्याने हा ज्यूस आपण थोडासा हलवून घेऊया जेणेकरून तो व्यवस्थित बाउलमध्ये गळेल। वरती जो चौथा शिल्लक राहतो तो आपण परत एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहोत आणि यामध्ये परत थोडंसं थंड पाणी टाकणार आहोत। तर वरती जो चौथा शिल्लक राहिला तो मी मिक्सरच्या भांड्यामध्ये परत टाकलेला आहे। यामध्ये आपण परत अर्धा ग्लास थंड पाणी टाकणार आहोत आणि मिक्सरमध्ये याचा ज्यूस तयार करून घेणार आहोत। आता हा ज्यूस आपण परत एकदा चाळणीवर गाळून घेऊया। यानंतर वरती जो चौथा शिल्लक राहील तो आपण टाकून देणार आहोत। तर तुम्ही बघू शकता रंग किती सुंदर आलेला आहे या ज्यूसला। त्याचबरोबर शरीराला खूप फायदेशीर असणारा हा ज्यूस आहे। ज्यांच्या शरीरामध्ये हिमोग्लोबिनची कमतरता असते किंवा लोहाची कमतरता असते त्यांनी हा ज्यूस दररोज जरी पिला तरी काही हरकत नाही। फक्त एक लक्षात ठेवायचं, हा ज्यूस केल्यानंतर लगेच प्यायचा आहे, तो तुम्ही साठवून ठेवू शकत नाही। सकाळी नाश्ता झाल्यानंतर किंवा दुपारच्या वेळेस, संध्याकाळच्या वेळेस कोणत्याही वेळेस तुम्ही हा ज्यूस करून पिऊ शकता। ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायला विसरू नका। आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद। आपण परत भेटूया एका नवीन व्हिडिओत नवीन रेसिपीमध्ये।